नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं बीड विज्ञान प्रबोधिनी व्हिडिओ चॅनलवर. मी संजय बिडवे, संचालक बीड विज्ञान प्रबोधिनी करिअर अकॅडमी औरंगाबाद आणि मराठी व्याकरण या पुस्तकाचा लेखक. मित्रांनो, आज आपण राज्यसेवा मुख्य परीक्षा 2017 या प्रश्नपत्रिकेचा जे ॲनालिसिस बघतोय, विश्लेषण, त्याचा शेवटचा भाग बघतोय, बरोबर आहे? तर ज्या विद्यार्थ्यांनी मागचे भाग बघितले नसतील त्या विद्यार्थ्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, तुम्हाला तिथे मागच्या व्हिडिओची लिंक मिळेल, ठीक आहे? तर सुरुवात करूया आपण. बघा, खालीलपैकी तत्सम शब्दाचा गट कोणता? आपल्याला शब्दांचे गट दिलेले आहेत, शब्दसिद्धीवरचा हा प्रश्न आहे, आणि तत्सम शब्दांचा गट कोणता हे आपल्याला बघायचं आहे, ठीक आहे? तर तत्सम शब्द म्हणजे तुम्हाला माहिती आहे की जे शब्द संस्कृत मधून मराठीमध्ये जसेच्या तसे आलेले आहेत त्यांना काय म्हणतो आपण? तत्सम शब्द म्हणतो, ठीक आहे? मग आता बघा, त्यांनी पहिला जो गट दिलेला आहे तो काय? कान, सासू, दूध आणि ओठ. तर तुम्हाला माहिती आहे की हे तद्भव शब्द आहेत. पहिला जो गट आहे तो तद्भव शब्दाचा आहे. तद्भव जे आहे हे तद्भव शब्द संस्कृत शब्दापासूनच बनलेले आहेत, परंतु यांचा अपभ्रंश होऊन झालेले आहेत. जसं कर्णपासून कान झालेला आहे, श्वश्रूपासून सासू झालेला आहे, दुग्धपासून दूध आणि ओष्ठेपासून ओठ, ठीक आहे? त्यामुळे हे तद्भव शब्द आहेत, ठीक आहे? त्यामुळे हे आपलं उत्तर नाही आहे. त्याच्यानंतर मंजूर, ठीक, हा जो शब्द आहे हा अरबी शब्द आहे. मालक हा शब्द सुद्धा अरबी शब्द आहे. आणि झोप आणि कावळा हे मात्र देशी शब्द आहेत. हे कोणते शब्द आहेत? देशी, किंवा त्याला तुम्ही देशज शब्द असं सुद्धा म्हणता. आणि मंजूर आणि मालक हे जे आहेत, ठीक आहे, हे अरबी शब्द आहेत. हे कोणते शब्द आहेत? अरबी शब्द आहेत, ओके. त्याच्यानंतर आपण तीन नंबरचा, म्हणजे हे आपलं उत्तर नाही आहे. त्याच्यानंतर तीन नंबरचा पर्याय बघू आपण. तूप हा शब्द कानडीमधून आलेला आहे. कुठून आलेला आहे? कानडी, ठीक आहे. त्याच्यानंतर फणस हा जो शब्द आहे, तर फणस हा शब्द पोर्तुगीज मधून आलेला आहे. कुठून आलेला आहे? पोर्तुगीज, पोर्तुगीज मधून आलेला आहे, ओके. त्याच्यानंतर कापूस आणि पान हे जे शब्द आहेत, अर्थातच हे देशी शब्द आहेत, हे तद्भव शब्द आहे, ठीक आहे? पान हा शब्द तद्भव आहे आणि कापूस हा शब्द जो आहे हा देशी शब्द आहे, ठीक आहे? त्याच्यानंतर त्यामुळे आपलं हे उत्तर येणार नाही. मग राहिलेला पर्याय 4, 100% हे आपलं उत्तर असेल. कलश, ठीक आहे, माहिती आहे तुम्हाला, तत्सम शब्द आहे आणि त्याच्यापासून कळस हा तद्भव शब्द तयार होतो. विद्वान तत्सम आहे, कोमल तत्समच आहे आणि पद हे सुद्धा तत्सम शब्द आहे. तर इथे आपलं उत्तर जे आहे ते काय असेल? 4 नंबरचा पर्याय आपलं उत्तर असेल, ठीक आहे? त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, पुढील विधाने वाचा. विशेष नामे व भाववाचक नामे ही एकवचनी असतात. तर हे विधान जे आहे हे अगदी बरोबर आहे, कारण विशेष नाम आणि भाववाचक नाम यांचं तुम्हाला अनेक वचन करता येत नाही, कारण विशेष नाम हे विशिष्ट व्यक्ती, वस्तू, गोष्टीला दिलेलं नाव असते आणि भाववाचक नाम हे गुण दाखवत असते. त्यामुळे यांचे अनेक वचन आपल्याला करता येत नाही. म्हणजे पहिलं विधान अगदी बरोबर आहे. नंतर दुसरं, सामान्य नामाचे अनेक वचन शक्य नसते. बघा, इथे नसते हा शब्द वाचणं फार जरुरी आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे की विशेष नाम आणि भाववाचक नाम आहेत, बरोबर आहे, यांचं अनेक वचन करता येत नाही, परंतु सामान्य नामाचं मात्र अनेक वचन करता येत असते, बरोबर आहे? म्हणजे हे जे पहिलं विधान आहे आपलं की विशेष नामे आणि भाववाचक नामे ही एकवचनी असतात, हे बरोबर आहे. सामान्य नामाचे अनेक वचन शक्य नसते हे मात्र चुकीचं आहे, कारण सामान्य नामाचं अनेक वचन आपल्याला करता येत असतं. त्याच्यानंतर नंबर 3 म्हणजे सी, सामान्य नामे कधी कधी विशेष नामांचे कार्य करतात, हे सुद्धा अगदी बरोबर आहे मित्र. कारण तुम्हाला माहिती आहे की मराठीमध्ये शब्दाची जात निश्चित नसते. नामं जी आहेत बरेचदा विशेष नामे सामान्य नामाचं काम करते, सामान्य नाम हे विशेष नामाचं काम करते, कधी कधी विशेष नाम भाववाचक नामाचं काम करते, कधी कधी भाववाचक नाम विशेष नामाचं काम करते, ठीक आहे? मराठीमध्ये शब्दाची जी जात आहे ती निश्चित नसते. वाक्यामध्ये तो शब्द काय कार्य करतो यावरून ते ठरत असते. म्हणजे आपल्या इथे अ आणि ब बरोबर आहे, सॉरी ए आणि सी बरोबर आहे, बी मात्र चूक आहे, आणि मग असा पर्याय फक्त बी चूक असं 3 नंबरला आपल्याला दिलेला आहे, आणि तेच काय असेल आपलं उत्तर असं, ठीक आहे? नंतरचा प्रश्न, आधी जन्मलेला या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे, पर्याय निवडायचा आहे, ठीक आहे?
आता तुम्हाला माहिती आहे आधी जन्मलेला त्याला काय म्हणतो आपण अग्रज. ठीक आहे, अग्रज म्हणजे काय? आधी जन्मलेला. उपपद तत्पुरुष समासाचा हा शब्द आहे. ठीक आहे, अनुज म्हणजे नंतर जन्मलेला. अनुज आपण लहान भावाला म्हणतो. अनु म्हणजे नंतर, ज म्हणजे जन्मलेला. ठीक आहे, हा उपपद तत्पुरुष समासाचा शब्द सुद्धा आहे आणि याचा अर्थ जो होतो तो लहान भाऊ. लहान भावाला अनुज म्हणतात, अग्रज मोठ्या भावाला म्हणतात. अग्र म्हणजे आधी, ज म्हणजे जन्मलेला. ठीक आहे, आणि आधी जन्मलेला म्हणजे अग्रज हे आपलं उत्तर आहे. अपूर्व याचा काही संबंध नाही आहे. अपूर्व म्हणजे पूर्वी कधी न झालेले. ठीक आहे, आणि आदिवासी जे आहे, आदिवासी म्हणजे मूळचे रहिवासी. म्हणजे आपल्याला जे उत्तर अपेक्षित आहे ते आहे फक्त बी बरोबर. ठीक आहे, तर आपलं उत्तर असेल एक नंबरचा पर्याय. नेक्स्ट बघू आपण. बघा, खाली मराठी व्याकरणाची संधीचे काही प्रकार व त्यांची उदाहरणे दिलेली आहेत. बरोबर आहे, तर त्यांचे आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. बघा, व्यंजन संधी. लगेच आपल्या लक्षात येतं की व्यंजन संधीचा शब्द जो आहे तो आहे सज्जन. ठीक आहे, आणि या सज्जनचा जो विग्रह आहे तो कसा होतो? सत अधिक जन. बरोबर आहे, आणि मग या तच्या पुढे ज आला की या आधीच्या तचा ज होतो आणि ज मध्ये ज मिसळतो सज्जन. म्हणजे ही व्यंजन संधी आहे. त्याच्यानंतर अनुनासिक संधी. बघा, इथे अनुनासिक संधीचं उदाहरण जे आहे ते आहे वांग निश्चय. इथे अनुनासिक आलेला आहे आपल्या लगेच लक्षात येते. आणि याचा जर विग्रह करायचा तुम्हाला तर तो कसा करता येईल? वाक अधिक निश्चय. वाक अधिक निश्चय. बरोबर आहे. मग इथे या क च्या ऐवजी याच्याच वर्गातलं अनुनाशिक येते आणि संधी होतो. याच्याच वर्गातलं अनुनाशिक येते आणि संधी होतो. ठीक आहे, आणि म्हणून याला अनुनासिक संधी म्हणतात. त्याच्यानंतर पूर्वरूप संधी जे आहे, ठीक आहे, इथे पूर्व संधी असंच दिलेलं आहे, याला पूर्वरूप संधी असं सुद्धा म्हणतात. तर याचं उदाहरण आहे नदीत. बघा, नदीत या शब्दाचा जर आपण विग्रह केला तर हा काय होतो? नदी अधिक आत. नदी अधिक आत. ठीक आहे, आणि मग याच्यामध्ये या आ हा जो आहे दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हा लोप पावतो आणि हा त या नदीमध्ये मिसळतो. म्हणजे हा शब्द नदीत असा तयार होतो. म्हणजे इथे पहिल्या शब्दाचं रूप कायम राहिलेलं आहे. ठीक आहे, कधी कधी पहिल्या शब्दाचं रूप कायम राहते, कधी दुसऱ्या शब्दाचं रूप कायम राहते. पहिल्या शब्दाचं रूप जर कायम राहत असेल संधी होताना तर त्याला आपण पूर्वरूप संधी म्हणतो, आणि दुसऱ्या शब्दाचं रूप कायम राहत असेल तर आपण त्याला पररूप संधी म्हणतो. मग इथे नदीत मध्ये पहिल्या शब्दाचं रूप कायम आहे आणि म्हणून आपण याला काय म्हणणार? पूर्वरूप संधी. आणि नंतर स्वर संधीचं उदाहरण आहे अर्थातच महिला आश्रम. ठीक आहे, आणि याचा जर विग्रह केला तर महिला अधिक आश्रम असा त्याचा काय होणार? विग्रह होणार. ओके, दोन सजातीय स्वर समोरासमोर आलेले आहेत. ते दोन एकत्र येऊन त्यांच्याबद्दल त्यांच्या जातीतला दीर्घ स्वर येतो. म्हणजे दीर्घत्व संधीचं उदाहरण आहे, सजातीय स्वर संधीचं उदाहरण आहे. ठीक आहे, अशा प्रकारे यांच्या जोड्या लागतील. मग आता आपण जर पर्यायामध्ये बघितलं तर व्यंजन संधी चार नंबर असे दोन पर्याय आहेत. ती एक आहे तर एकच पर्याय. बघा, व्यंजन संधीचा पर्याय चार नंबर सज्जन. एकच पर्याय आपल्याला एक कॉलम मध्ये दिलेला आहे आणि अर्थातच आपलं 100% मग हे काय आहे? उत्तर आहे. ओके, नेक्स्ट बघू आपण. बघा, त्याचा धाकटा मुलगा आज क्रिकेटच्या सामन्यात चांगला खेळला. या विधानातील उद्देश व विधेय हा क्रम लक्षात ठेवणं जरुरी आहे. आधी उद्देश आणि नंतर विधेय विस्तार. ठीक, बरोबर असलेली जोडी आपल्याला ओळखायची आहे. खाली त्यांनी उद्देश आणि उद्देश विस्तारच्या जोड्यात लावून दिलेल्या आहेत. त्यातला योग्य आपल्याला हे करायचं आहे. आता आपण बघा या पूर्ण वाक्याचं पृथक्करणच बघू. या वाक्यामध्ये उद्देश कोण असतो? तर जो करता आहे तो उद्देश असतो. जो करता आहे तो उद्देश असतो. मग चांगला खेळणारा कोण आहे? तर मुलगा. मुलगा हा उद्देश आहे. बरोबर आहे. मग आपल्याला उद्देश लागतो सुरुवातीला. म्हणजे मुलगा उद्देश असणारा पर्याय एकच आहे इथे तीन नंबरचा. इथेच आपलं उत्तर क्लिअर होते. ठीक आहे, करता हा उद्देश असतो. वाक्यातील करता हा काय असतो? वाक्यामधला उद्देश असतो. आणि इथे लक्षात घ्या की चांगला खेळणारा कोण आहे? तर मुलगा. आणि मग उद्देश मुलगा हेच आपलं उत्तर आहे. इथे क्लिअर होते. आता आपल्याला दुसरं बघायचं आहे विधेय विस्तार. विधेय म्हणजे काय? तर विधेय म्हणजे वाक्यातील क्रियापद असते. विधेय म्हणजे काय? वाक्यातील क्रियापद असते. ठीक, क्रियापदाला आपण विधेय म्हणतो कारण विधानाला पूर्णत्वाकडे नेणारा शब्द म्हणून त्याला विधेय म्हणतात. बरोबर आहे.
मग आता आपल्याला विधेय विस्तार बघायचा आहे, मग क्रियापदाशी संबंधित शब्द आपल्याला बघायचे आहेत, मग वाक्यातील क्रिया कुठे घडली, केव्हा घडली, कशी घडली, कोणत्या काळी, कोणत्या वेळी, कोणत्या स्थळी, कोणत्या प्रकारे, कोणत्या रीतीने घडली, हे सांगणारे जे शब्द असतात ती क्रिया विशेषण असतात आणि ते विधेय विस्तार या भागामध्ये आपण लिहित असतो, बरोबर. आणि मग आज क्रिकेटचा, आज क्रिकेटच्या सामन्यात हे विधेय विस्तार आहे. हे काय विधेय विस्तार आहे, कधी खेळला, आज खेळला, ठीक आहे, कुठे खेळला, तर क्रिकेटच्या सामन्यामध्ये खेळला, म्हणजे हे क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द आहेत आणि म्हणून यांचा समावेश कशामध्ये येणार, विधेय विस्तारामध्ये येणार, आणि म्हणून तीन नंबर हे काय आपला पर्याय आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघू आपण. पुढील पैकी कोणता शब्द व्याकरण दृष्ट्या बरोबर आहे, ठीक आहे. आता बघा इथे जो विचारलेला शब्द आहे हा जनरली आपल्या व्यवहारामध्ये आपण वापरत नाही, बरोबर. अर्धोन्मिलित हा शब्द विचारलेला आहे आणि याच्यामधलं शुद्ध लेखन दृष्ट्या, ठीक आहे, हा दोन नंबरचा शब्द जो आहे हा बरोबर आहे आणि हे दोन नंबरचं आपलं उत्तर आहे. इथे जो विलांटी आहे अर्धोन्मिलित मधली ही दीर्घ पाहिजे आणि लित मधली विलांटी रस्व पाहिजे, ठीक आहे. तर इथे दोन नंबरचा पर्याय हे काय आपलं उत्तर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. जोड्या जुळवायच्या आहेत बघा आपल्याला, आपल्याला काय दिलेलं आहे त्यांनी तिथे, एकीकडे उभयान्वय अव्यय दिलेले आहेत, परिणाम बोधक, उद्देश बोधक, स्वरूप बोधक आणि संकेत बोधक, बरोबर. याच्यामधलं एक जे आहे ते प्रधानत्व सूचक आहे, परिणाम बोधक, आणि बाकीचे जे आहेत हे गौणत्व सूचक उभयान्वय अव्यय अशा त्यांनी एकीकडे एका कॉलम मध्ये दिलेले आहेत आणि इकडे आपल्याला ती वाक्य दिलेली आहेत आणि त्या वाक्यामध्ये नेमकं कोणतं उभयान्वय अव्यय वापरलेलं आहे हे आपल्याला ओळखायचं, बरोबर. तर आता बघा आपण एक सुरुवात करूया परिणाम बोधक पासून. परिणाम बोधक उभयान्वय अव्ययामध्ये जर वाक्यामध्ये वापरलेलं असेल परिणाम बोधक प्रधानत्व सूचक उभयान्वय अव्यय, तर अशा वाक्यामध्ये काय झालेलं असते, पहिलं जे वाक्य आहे या पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यामध्ये दाखवलेला असतो, पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यामध्ये. मग आता बघा व्याकरण म्हणजे भाषेच्या रचनेचे शास्त्र होय हे होणार नाही, कारण इथे काही परिणाम नाहीये. माझ्या जवळचे जवळ पैसे नाहीत, सबब मी येणार नाही, ठीक आहे. आता इथे बघा माझ्या जवळ पैसे नाहीत त्याचा परिणाम म्हणून मी येणार नाही असा त्याचा अर्थ होतो आणि म्हणून हे काय आहे परिणाम बोधक प्रधानत्व सूचक उभयान्वय अव्यय दोन नंबरचा पर्याय, बरोबर आहे. त्याच्यानंतर उद्देश बोधक बघा, मुले सुरक्षित घरी यावी यासाठी रिक्षाने आलो, म्हणजे याच्या या वाक्यामध्ये काय केलेलं आहे बघा, मुले सुरक्षित घरी यावी ह्या जे वाक्य आहे, ठीक आहे, हे वाक्य उद्देश दाखवते, ठीक आहे, आणि रिक्षाने आलो, ठीक आहे, हे प्रधान वाक्य आहे. हे कोणतं वाक्य आहे, प्रधान वाक्य आहे आणि उद्देश दाखवणारं वाक्य हे गौण वाक्य असतं हे तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे. आणि इथे यासाठी हे जे उभयान्वय अव्यय आहे हे अर्थातच मग उद्देश बोधक उभयान्वय अव्यय, ठीक आहे. त्यानंतर स्वरूप बोधक उभयान्वय अव्यय एक नंबर. व्याकरण म्हणजे भाषेच्या रचनेचे शास्त्र होय, बरोबर आहे. व्याकरण काय भानगड आहे या व्याकरणाचं स्पष्टीकरण या दुसऱ्या वाक्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे, त्यामुळे इथे व्याकरण हे प्रधान वाक्य आहे की गौण आहे, तर हे प्रधान वाक्य आहे कारण याचं स्पष्टीकरण दिलं. स्वरूप बोधक उभयान्वय अव्यय ज्या वाक्यामध्ये असते त्या वाक्यामध्ये प्रधान वाक्याचं स्पष्टीकरण हे गौण वाक्यात दिलं जाते, म्हणजे ज्या वाक्याचं ज्या शब्दाचं स्पष्टीकरण दिलं जातं ते प्रधान असते आणि ज्या वाक्याद्वारे स्पष्टीकरण दिलं जातं ते गौण असते, ठीक आहे. मग हे स्वरूप बोधक आहे कारण या वाक्याने भाषेच्या रचनेचे शास्त्र होय या वाक्याने व्याकरण या शब्दाचं स्वरूप स्पष्ट केलेलं आहे, त्याचा उलगडा केलेला आहे, त्याचा खुलासा केलेला आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर नंबर डी संकेत बोधक, आता राहिलेलं कोणतं आहे तीन नंबरचं, बाळ झोपला की मी लगेच येईल, म्हणजे इथे संकेत आहे, अट आहे, बाळ झोपणे ही अट आहे, या अटीची पूर्तता झाली तर पुढची क्रिया होणार आहे आणि म्हणून संकेत बोधक. बघा आता आपल्या पर्यायामध्ये आपण याचं जे आहे ते दोन नंबर असणारे दोन पर्याय आहेत, एक आणि चार. मग आपण दुसरं बघणार उद्देश बोधक उभयान्वय अव्यय असणारं वाक्य कोणतं आहे, चार, म्हणजे आपल्या दुसऱ्या याच्यामध्ये चार असायला पाहिजे आणि पहिल्या याच्यामध्ये दोन नंबर, म्हणजे आपलं एक नंबर काय असेल उत्तर असेल, एक नंबर काय असेल उत्तर असेल, ठीक आहे. नेक्स्ट बघू आपण. तो सकाळी आला म्हणून मी मुंबईला जायचा थांबलो, या वाक्याचा प्रकार कोणता. बघा आता इथे म्हणून हे उभयान्वय अव्यय वापरलेला आहे परिणाम बोधक, म्हणून हे काय परिणाम बोधक प्रधानत्व सूचक उभयान्वय अव्यय. आणि तुम्हाला माहिती आहे की जर दोन किंवा अधिक वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वय अव्ययांनी जोडलेली असतील तर त्या संपूर्ण वाक्याला आपण संयुक्त वाक्य म्हणतो,
मग ही उपाय नियोग परिणाम बोधक आहे आणि आपल्याला इथे पर्याय दिला विकल्प बोधक संयुक्त वाक्य परिणाम बोधक संयुक्त तर आपलं हे उत्तर असेल अर्थातच ठीक आहे समुच्चय बोधकही नाही आणि मिश्र संयुक्त वाक्य सुद्धा नाहीये आपलं उत्तर काय आहे 2 नंबर ठीक आहे नेक्स्ट बघू आपण बघा वरचा मजला खालची माडी मागील दार पुढची गल्ली ठीक आहे या शब्दातील वरचा खालची मागील पुढची हे शब्द त्याच्या पुढे आलेले मजला त्यानंतर माडी दार आणि गल्ली या नामांची विशेषण आहे ठीक आहे या तुम्हाला ऑलरेडी दिलेले आहेत किंवा हे विशेषण आहे ठीक आहे त्या नामांची ती विशेषण आहेत वरचा खालची मागील पुढची वगैरे ती वर खाली मागे पुढे या शब्दापासून बनलेली आहेत हे सुद्धा तुम्हाला सांगितलेले आहे तर ती विशेषणे खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहेत बरोबर मग तुम्हाला माहिती आहे की वर खाली त्यानंतर मागे आणि पुढे ही मूळची जी आहेत हे जे शब्द आहेत हे काय आहेत मूळचे अव्यय आहेत काय अव्यय आहेत मग हे शब्द जेव्हा वाक्यामध्ये क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतात तेव्हा ती क्रिया विशेषण अव्यय असतात आणि जेव्हा एखाद्या नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतात तेव्हा ती शब्दयोगी अव्यय असतात पण इथे मात्र त्यांनी काय केलेलं आहे विशेषणाचं कार्य केलेलं आहे वर हे जरी मूळचं अव्यय असलं तरी इथे वरचा मजला म्हणजे मजला या नामाबद्दल विशेष माहिती सांगितलेली आहे खाली या अव्ययाने काय केलेलं आहे माडीबद्दल विशेष माहिती सांगितलेली आहे खालची माडी मागे या अव्ययाने काय केलेलं आहे दाराबद्दल विशेष माहिती सांगितलेली आहे पुढे या अव्ययाने गल्लीबद्दल विशेष माहिती सांगितलेली आहे म्हणजे इथे ही विशेषण आहेत आणि ही अव्ययापासून बनलेली आहेत आणि म्हणून यांना काय म्हणणार आपण अव्यय साधित विशेषण काय म्हणणार आपण यांना अव्यय साधित विशेषण ठीक आहे नेक्स्ट बघू लक्षात आलं असेल एकदम सिंपल आहे लक्ष्मी या शब्दाला समानार्थी शब्द ओळखा ठीक आहे बघा कमला म्हणजे सुद्धा लक्ष्मी अगदी बरोबर आहे ठीक त्यानंतर रमा म्हणजे सुद्धा लक्ष्मी रमा याचा अर्थ सुद्धा काय होतो लक्ष्मीच होतो ठीक आहे किंवा लक्ष्मीचे एक नाव आहे रमा आणि त्यानंतर वैष्णवी म्हणजे सुद्धा लक्ष्मीच वैष्णवी म्हणजे सुद्धा लक्ष्मीच पण ज्योत्स्ना जे आहे तर ज्योत्स्ना याचा अर्थ होतो चांदणे ज्योत्स्ना म्हणजे काय चांदणे ठीक आहे चांदण्याला आणखी एक शब्द आहे कौमुदी कौमुदी ही हस्ते आहे आपल्याला माहिती आहे कविता कौमुदी चांदणे ठीक आहे चंद्रिका पण म्हणता येईल काय म्हणता येईल चंद्रिका म्हणजे सुद्धा चांदणे म्हणजे ज्योत्स्ना हा शब्द लक्ष्मी या अर्थाला समानार्थी नाही म्हणून आपलं उत्तर काय असेल ए बी आणि सी बरोबर 2 नंबरचा पर्याय आपलं उत्तर असेल ए बी सी बरोबर ठीक आहे नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण शब्दयोगी अव्यय सामान्यता नामांना जोडून येत नाही ठीक शब्दयोगी अव्यय सामान्यता नामांना जोडून येत नाही बरोबर आहे तर हे बघा पहिलं जे विधान आहे शब्दयोगी अव्यय सामान्यता नामांना जोडून येत नाही हे चुकीचं आहे ठीक आहे शब्दयोगी अव्यय जे आहेत हे नामांना किंवा सर्वनामांना जोडूनच येतात त्याच्यानंतर नंबर 2 शब्दयोगी अव्यय क्रियापदे आणि क्रिया विशेषणे यांना केव्हा केव्हा जोडून येतात तर हे अगदी बरोबर आहे आणि म्हणून इथे आपलं उत्तर जे असेल ते काय असेल पहिले वाक्य चूक आणि दुसरे वाक्य बरोबर पहिले वाक्य चूक आणि दुसरे वाक्य कारण शब्दयोगी अव्यय या नावातच असं आहे की जे अव्यय आहेत आपण आता बघितली बघा मागच्या प्रश्नामध्ये मागे पुढे वर खाली तर हे अव्यय जेव्हा नामाला जोडून येतात तेव्हा त्यांना आपण शब्दयोगी अव्यय म्हणतो झाडावर माडीवर ती मग ती शब्दयोगी अव्यय असतात त्याच्यानंतर ती शब्दयोगी अव्यय जे आहेत ती क्रियाविशेषण अव्यय म्हणून सुद्धा वापरता येतात ठीक आहे क्रियाविशेषण अव्ययांना सुद्धा ती जोडून येतात आणि म्हणून आपला एक नंबरचा पर्याय काय असेल उत्तर असेल नेक्स्ट समाजात वावरणारे असले साप ठेचून काढले पाहिजे या वाक्यातील साप या शब्दाला कोणती शब्दशक्ती प्राप्त झाली आहे म्हणजे आपल्याला इथे शब्दशक्ती ओळखायची आहे ठीक आहे बघा जेव्हा आपण साप म्हणतो तेव्हा आपल्या समोर सरपटणारा प्राणी येतो मग शब्दशः अर्थ आपण इथे घेत असतो शब्दाच्या त्या शक्तीला काय म्हणतात अभिधा काय म्हणतात त्याला अभिधा ठीक आहे शब्दशः रूढ पारंपरिक अर्थ घेतला आपण तर ती शब्दाची शक्ती अभिधा असते ओके पण आता इथे समाजात वावरणारे साप म्हणजे इथे आपल्याला या
वाक्यामध्ये साप या शब्दाचा अर्थ होतो समाजातील वाईट प्रवृत्तीचा व्यक्ती. समाजातील वाईट प्रवृत्ती, समाजातील वाईट प्रवृत्ती किंवा त्या प्रवृत्तीचा व्यक्ती असं पण सुद्धा तुम्हाला म्हणता येईल. ठीक आहे, मग इथे साप या शब्दाचा मूळ गुणधर्म कायम ठेवून आपण सुसंगत असा वेगळा अर्थ घेतलेला आहे आणि हे लक्षण कशाचं आहे, व्यंजना शक्तीचं आहे. ज्या वेळेला आपण मूळ गुणधर्म कायम ठेवून ठीक आहे सुसंगत असा दुसरा अर्थ घेतो तेव्हा ती शक्ती जी असते ती व्यंजना शक्ती असते. मग आता समाजात वावरणारे हे जे साप आहेत हे साप प्रत्येकासाठी वेगवेगळे असतात हे पण इथे लक्षात घ्या, कारण ते सुद्धा व्यंजना शक्तीचं लक्षणच आहे की प्रत्येक जण आपापल्या संदर्भानुसार अर्थ काढतो. ठीक आहे, मग समाजातील प्रत्येकाचे साप वेगळे, त्या व्यक्तीला ज्या ज्या व्यक्तीपासून त्रास झाला असेल ते सर्व साप त्याच्यासाठी, बरोबर आहे. तर इथे लक्षात घ्या या शब्दाची शक्ती जी आहे ती कोणती आहे, व्यंजना आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट बघा बोका या शब्दाचा लिंग बदल सूचित करणारा शब्द कोणता. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे बोका हा शब्द जो आहे हा पुल्लिंगी आहे आणि याचा स्त्रीलिंगी शब्द जो आहे तो आहे भाटी. बोका आणि भाटी, बोका पुल्लिंगी, भाटी स्त्रीलिंगी, बरोबर आहे. आणि अर्थातच मग याचं उत्तर एकदम लगेच तुम्हाला सोडवता येईल, फक्त बी बरोबर असं तुम्हाला म्हणता येईल. ठीक आहे, बोकी बोकीन वगैरे असं काही भाटीन वगैरे असं काही त्याचा स्त्रीलिंगी शब्द नसतो. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट बघा राजाने शत्रूला युद्धात हरवू नये, शत्रू सैन्याला अभय दिले या वाक्यात असलेल्या वाक्प्रचाराचा अर्थ खालील पर्यायी उत्तरातून निवडा. ठीक आहे, आता याच्यामध्ये वाक्प्रचार कोणता आलेला आहे तर अभय दिले, अभय देणे हा एक वाक्प्रचार आलेला आहे. ठीक आहे, आणि याचा अर्थ काय होतो आता लक्षात घ्या, शत्रूला आपल्यात राहण्यास सांगितले, अभय देणे म्हणजे हा त्याचा अर्थ होत नाही. ठीक आहे, शत्रूच्या पोटापाण्याची काळजी घेण्यास सेनापतीला सांगितले हा त्यातून अर्थ व्यक्त होत नाही. अभय देणे म्हणजे काही पोटापाण्याची काळजी असं होत नाही. शत्रूला सुरक्षितपणाची हमी दिली हे मात्र आपलं उत्तर आहे. अभय देणे म्हणजेच काय, तुम्ही सुरक्षित आहे, तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. ठीक आहे, भीती वाटू देण्याची गरज नाही वगैरे असा त्याचा अर्थ होतो, त्याला आपण अभय देणे म्हणतो. शत्रूला थांबण्यासाठी राहण्यासाठी जागा दिली हे पण त्याचा अर्थ होत नाही आणि म्हणून इथे काय असेल, तीन नंबरचा पर्याय आपलं उत्तर असेल. ठीक आहे मित्रांनो, आता आपण ही 2017 जी प्रश्नपत्रिका ही कम्प्लीट केलेली आहे, बरोबर आहे. यानंतर आपण मराठीच्या बाबतीत कंबाईन बीची प्रश्नपत्रिका घेणार आहे. ही प्रश्नपत्रिका इथे संपलेली आहे. निश्चितच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, ज्या विद्यार्थ्यांनी आणखी सबस्क्राईब केला नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा जेणेकरून माझा उत्साह वाढेल. ओके, आणि बाकीचे जे विद्यार्थी ज्यांना याची खरंच आवश्यकता आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा हा शेअर करा, तुमच्या मित्रांना सांगा. ठीक आहे, पुन्हा लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.